हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रियंका आणि स्वागत आहे तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये। आज आपण दुधी भोपळ्याचे खमंग आणि खूपच टेस्टी होणारे अशा पद्धतीचे वडे तयार करणार आहोत। ही रेसिपी जर तुम्हाला आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब करायला बिलकुल विसरू नका। चला तर मग आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया। तर अशा पद्धतीचा मी दुधी भोपळा घेतलेला आहे गोल आकारामध्ये। हा फक्त थंडीच्या दिवसामध्येच उपलब्ध होऊ शकतो। आपण आता अर्ध्या दुधीचे वडे तयार करून घेणार आहोत। तर सर्वात अगोदर मी कट करून घेतलेला आहे अर्धा दुधी। अशा पद्धतीने पाहू शकता छान कोवडा आहे। याचा अगोदर आपण किस काढून घेऊया। अशा पद्धतीची किसणी तर सर्वांच्या घरी उपलब्ध असते। तर याचा मी बारीकसर असा किस तयार करून घेणार आहे। या दुधी भोपळ्याची भाजी सुद्धा खूपच टेस्टी वाटत असते आणि खूप हेल्दी असते शरीरासाठी। तर याची भाजी सुद्धा खायला हवी। तर अशा पद्धतीने मी बारीकसर किस करून घेतलेला आहे। तुम्ही पाहू शकता खूप छान बारीकसर किस तयार झालं। आता हा तयार झालेला किस आहे यामधून मी सर्व एक्स्ट्राचे जो पाणी आहे यामधील तो सर्व काढून घेणार आहे। दुधी भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते, तर हा एक्स्ट्रा पाणी मी काढून घेणार आहे। हा पाणी शरीरासाठी खूप आवश्यक आहे। मिळालं तर रोज प्यायलाच हवं थंडीच्या दिवसामध्ये। तर पाहू शकता एक वाटी मी इथून पाणी काढून घेतलेलं आहे। आणखी जेवढं निघेल तेवढं असं पाणी काढून घ्यायचं आपल्याला एक्स्ट्रा सर्व। छान दुधी भोपळ्याचा किसा ड्राय झालेला आहे। यामध्ये भरपूर कांदे वापरायचे। कांद्यामुळे वड्यांना खूप छान टेस्ट येत असते। तर मोठ्या आकाराचे मी 3 कांदे कट केलेले आहे बारीकसर। बारीक चिरून घेतलेली मिरची घेतलेली आहे। भरपूर कोथिंबीर वापरायचं आहे। इथे कढीपत्ता सुद्धा वापरला तरी चालेल। कढीपत्त्याने खूप छान टेस्ट येते। माझ्याकडे नव्हतं तर मी वापरलं नाही। यामध्ये 1 चमचे जिरे वापरायचं आहे। 2 चमचे पांढरे तीळ वापरायचे आहे। तिळामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते। यामध्ये चवीपुरती हळद वापरायची आहे। थोडंसं लाल तिखट कलरसाठी मिरच्या सुद्धा वापरलेला होता आपण यामध्ये। आणि थोडंसं मीठ वापरायचं आहे, म्हणजे चवीपुरतं मीठ वापरायचं आहे। आता मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। थोडं थोडं करून यामध्ये टाकणार आहे आणि सर्व एकजीव करून घेणार आहे पीठ। आपल्याला इथे पीठ जरा प्रमाणातच वापरायचं आहे। पीठ जर जास्त झालं तर वडे टेस्टी होणार नाहीत आणि पीठ जर कमी झालं तर वडे खूप तेल पितात, म्हणजे तेल धरून राहतात। त्यामुळे पीठ जरा प्रमाणातच वापरायचं। मी इथे अर्ध्या दुधी भोपळ्यासाठी 1 कप पीठ पूर्ण वापरलेलं आहे। तर पाहू शकता थोडं थोडं करून मी इथे एकजीव करून घेत आहे सर्व मटेरियल। खायला खूप खमंग लागत असतात अशा पद्धतीचे वडे। मी इथे 1 कप पीठ वापरून छान असं मळून घेतलेलं आहे पीठ। पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आपल्याला। आता आपलं पीठ सर्व रेडी झालेलं आहे वडे तयार करण्यासाठी। तर आपल्याला एका वाटीमध्ये सर्वात अगोदर पाणी घ्यायचं। हाताला थोडंसं पाणी लावून गोळा हातामध्ये घ्यायचा आणि अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करत वडा थापून घ्यायचा आणि गरम तेलामध्ये सोडायचं। खूप छान खमंग वडे तयार होतात। तर मी ते गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी। तेल छान गरम झालं की हाताला तेल लावून अशा पद्धतीने वडे थापून घ्यायचे आहे आणि गरम तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने। कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे वडे आपण तयार करून तेलामध्ये सोडून घेणार आहोत। सर्व वडे अशाच पद्धतीने मी तयार करून घेणार आहे। पाहू शकता तुम्ही छोटे मीडियम कोणत्याही आकाराचे वडे तयार करू शकता इथे। तर मी 5 ते 6 वडे यामध्ये सोडलेले आहे तेलामध्ये। याला अर्धा मिनिट डिस्टर्ब करायचं नाही, नाहीतर ते झारायला लागून चिटकू शकतात। अर्धा मिनिटानंतर याची एकदा साईड चेंज करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे। या साइडने सुद्धा 2 मिनिटे छान व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे गोल्डन कलर येईपर्यंत। दोन्ही साइडने छान असा कलर आलेला आहे। आता आपण एका झाऱ्याने याला वेगळं काढून घ्यायचं एका डिशमध्ये। तेल सर्व झारून घ्यायचं आहे यामधील। खूप छान कलर आलेला आहे तुम्ही पाहू शकता। याला आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया। दुसरे वडे सुद्धा अशाच पद्धतीने सेम प्रोसिजरने हाताला तेल लावून वडे तयार करून घ्यायचे आहेत। तर काही वडे मी इथे तयार केलेले आहेत, पाहू शकता छान खमंग झालेले आहेत। या पद्धतीने तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा, खूप आवडतील। आणि ही दुधी भोपळ्याच्या वड्यांची रेसिपी जर आज आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब करायला बिलकुल विसरू नका। पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह। हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद।